या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। तर अजित पवार अडचणीत येतील, संजय शिरसाट यांनी अजित पवार गटाला दिला इशारा। रोहित पवार यांचं आंदोलन मागे, मंत्री उदय सामंत यांची यशस्वी शिष्टाई। आणि मेल्यानंतर 5 लाख कशाला, संतप्त वृद्धाचा महावितरणला सवाल। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी। निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने। गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची। चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। श्री सदस्यांबद्दल आमदार वैभव नाईक यांनी काढलेल्या वक्तव्याचा भाजपा तालुकाध्यक्ष संतोष कानडे यांनी निषेध केलाय। पाहूयात। उबाटा सेनेचे आमदार वैभव नाईक यांनी श्री सदस्यांबद्दल जे अपमानास्पद वक्तव्य केलं, त्या वक्तव्याबद्दल मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो, जातो न येते या वाटा, काय निरवितो करंटा, कैसा झाला से बेशरम, लाज नाही न म्हणे राम। म्हणजे आपल्याला नाचता येणं अंगण वाकडे, अशा प्रकारची परिस्थिती आमदार वैभव नाईक यांच्या समोर झालेली आहे। कारण त्यानेच विधानसभेमध्ये मांडलेला विषय ज्यावेळी आमदार नितेशजी राणे साहेब यांनी या ठिकाणी उघडा केला, त्यावेळी त्यांचं पितळ उघडं पडलं। आणि पितळ उघडं पडल्यामुळे त्यांना आता समजत नाही आपण काय बोलावं। आणि ज्यावेळी संप्रदायाच्या माध्यमातून ज्यावेळी तुम्ही त्यांची बदनामी करता, मग ते श्री सदस्य असतील, श्रींचे अनुयायी असतील किंवा संप्रदायातील कोणी व्यक्तिमत्व असेल, त्यावेळी त्यांची बदनामी करतात, त्यावेळी त्याचे भोग तुम्हाला भोगावे लागतात। आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही हे ज्या काय ही जे सूडबुद्धीने जी काही वागणूक ठरवलेली आहे, या वागणुकीचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाही। तुमचं राजकारण करताना तुम्ही विधानसभेमध्ये राजकीय क्षेत्रामध्ये राजकारण करा। आमदार नितेश राणेवरती ज्यावेळी तुम्ही शिंतोडे उडवता, त्यावेळी ऑटोमॅटिक त्याची बदनामी तुमच्यावर बुमरँग होते। एवढंच वैभव नाईक यांनी लक्षात ठेवावं। आणि संप्रदायाबद्दल जर तुम्ही वारंवार बदनामी करत असाल तर त्याच पद्धतीने तुम्हाला उत्तर देण्याची क्षमताही आम्ही ठेवलेली आहे। आमदार हे दिशाभूल करतात, मी तुम्हाला मागाशी सांगितलं। कारण विधानसभेमध्ये ज्यावेळी काँग्रेसच्या आमदारांनी हा प्रश्न मांडला, त्यावेळी तुम्ही तुमची तोंड का धरली होती का? त्यावेळी तुम्ही उत्तर दिलं पाहिजे होतं की या विषयावरती बाबा स्टॉप द्या, तुम्ही कोणीही बोलायचं नाही। तुम्ही आता जर परत परत त्या विषयावरती हात घालत असाल तर तुमच्या मनामध्ये एक आहे आणि तोंडामध्ये एक आहे, अशा पद्धतीची परिस्थिती तुम्ही लोकांसमोर दाखवता। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं युट्यूब चॅनल। भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी। निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने। गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने। चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। अजित पवार गटाचे मंत्री अनिल पाटील किंवा त्यांचे प्रवक्ते मुख्यमंत्री लवकरच अजित पवार असं विधान करत आहेत। मात्र अशा विधानानं अजित पवार नक्की अडचणीत येतील असा सूचक इशारा शिंदे सेनेचे आक्रमक नेते आमदार संजय शिरसाट यांनी दिलाय। पव्यास शिरसाट यांनी अजित पवार गटाला दिलेला हा इशारा।
अनिल पाटील असेल की त्यांचे आणखी कोणी प्रवक्ते आहेत, ते जे स्टेटमेंट करतात मला वाटतं त्यामुळे अजितदादा अडचणीत जरूर येतील. मुख्यमंत्री तर बनणार नाही, पण अडचणीत जरूर त्यांच्या वाढू. अनिल पाटील असेल की त्यांचे आणखी कोणी प्रवक्ते आहेत, ते जे स्टेटमेंट करतात मला वाटतं त्यामुळे अजितदादा अडचणीत जरूर येतील. मुख्यमंत्री तर बनणार नाही, पण अडचणीत जरूर त्यांच्या वाढू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. पंतप्रधान मोदींची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल सहकुटुंब दिल्लीत भेट घेतल्यानंतर विरोधकांची पोटशूळ सुरू झाली. शिंदे आता मुख्यमंत्री राहणार नाहीत ही विरोधकांनी पसरवलेली अफवा आहे. 2024पर्यंत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री कायम राहतील असं विधान शिंदे सेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी केलं आहे. पाहूयात. वस्तुस्थिती काही नाहीये. मुख्यमंत्री मोदी साहेबाला भेटायला गेले होते, सहकुटुंब सहपरिवार गेले होते आणि कर्टसी व्हिजिट होती. त्यामध्ये कोणती राजकीय अशा घडामोडी झालेली नाही किंवा बोलणं झालेलं नाही. हे सर्व कयास आमचे जे काही विरोधी आहेत ते लावायचा प्रयत्न करतात. शिंदे साहेबांची खुर्ची आता धोक्यात आहे, आता त्यांचं मुख्यमंत्रीपद जाणार, मग कुठेतरी अजितदादाचं बॅनर दाखवणार, असं काही होणार नाहीये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब 2024 पर्यंत कायम राहतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आंबेगाव नंबर 1 ही एक उपक्रमशील व शैक्षणिकदृष्ट्या प्रगत असलेली शाळा असून या शाळेची पटसंख्या ही नेहमी 80 ते 90च्या दरम्यान असते. पण गेली 3 ते 4 वर्षे या शाळेत एकच पदवीधर शिक्षक कार्यरत होते. यावर्षी झालेल्या जिल्हांतर्गत ऑनलाईन बदल्यांमध्ये 2 पदवीधर शिक्षक शाळेत हजर झाले, त्यामुळे गावात चैतन्याचे वातावरण निर्माण झालं होतं. पण शिक्षक विभागाने शाळेच्या पहिल्याच दिवशी शाळेतील शिक्षिका रसिका नाईक या पदवीधर शिक्षिकेस आदेश काढून केवळ 33 पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कुणकेरी नंबर 1 येथे कामगिरीवर पाठवले. 20 दिवस तात्पुरत्या कालावधीसाठी नियुक्ती केली होती. मात्र 1 महिना पूर्ण झाला तरी आंबेगाव शाळा नंबर 1 येथील शिक्षिकेस अद्याप पुन्हा न पाठवलं असल्यानं आज पालक ग्रामस्थांनी शाळा बंद करून मुलांना अंगणात बसवलं. आमच्या शाळेला 2 पदव्युत्तर शिक्षक मंजूर होते, त्यापैकी एक शिक्षक हजर झाला. एक शिक्षक बदलीसाठी त्यांनी कुणकेरी शाळेत पाठवलं होतं. आम्ही त्यांना मदत म्हणून 20 दिवसासाठी शिक्षक दिलेलं होतं. 20 दिवस झाले. 20 दिवसानंतर शिक्षक आमच्याकडे हजर न झाल्यामुळे 19 तारीखला आम्ही पत्रव्यवहार केला की आम्हाला शिक्षक आम्हाला परत पाहिजे होता. 21 तारीखपर्यंत त्यांना मुदत दिली होती. 21 तारीखला शिक्षक हजर न झाल्यामुळे आम्ही हा आंदोलनाचा इशारा पवित्रा घेतला आणि आजपर्यंत शिक्षक आमच्याकडे हजर झाला नसल्यानं आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत. पत्र वगैरे दिलं आम्ही पंचायत समितीमध्ये दिलेलं आहे. बशीना दिलेलं आहे, बीडीओना दिलेलं आहे पत्र. त्यांचं काय उत्तर आलं? त्यांचं उत्तर त्यांनी बीडीओने सांगितलं की तुम्हाला तुमचा पट जास्त असल्याकारणे तुमचा विचार केला जाईल आणि गशीबाई तर पत्र घ्यायला तयार नाही. तरी पण आम्ही ते पोस्टात ह्याच्या टपालमध्ये दिलो आणि आलो. समजा तुम्हाला काय उत्तर नाही दिलं तर तुमची पुढची भूमिका काय असेल? आंदोलन चालू ठेवणार. किती दिवस? बेमुदत. जोपर्यंत देत नाही शिक्षक तोपर्यंत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल
इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं पाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. कर्जत जामखेड येथील MIDCला मान्यता मिळत नसल्यानं आज आमदार रोहित पवार विधानभवनाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलनाला बसले होते. या आंदोलनाची तातडीने दखल उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेत याबाबत उद्याच बैठक घेऊन अधिसूचना काढली जाईल असं आश्वासन दिलं. त्यामुळे रोहित पवार यांनी तात्पुरतं आंदोलन मागे घेतलं. पाहूयात. राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी त्यांची भेट घेतली. त्यांच्या मागणीनुसार उद्याच्या उद्या उद्योग विभागामार्फत कर्जतमध्ये MIDC होण्यासंदर्भामध्ये बैठकीचं आयोजन केलं जाईल असं मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यांच्या मतदारसंघातली MIDC अधिसूचना त्याच्यासाठी उद्योग विभाग हा नक्की सकारात्मक आहे. त्याच्यावर तातडीनं निर्णय घेतील अशा पद्धतीची भूमिका मी उद्योगमंत्री म्हणून त्या ठिकाणी मांडलेली आहे. आणि मला असं वाटतं की रोहितजींनी जे काही आंदोलन केलं त्यांच्या मतदारसंघातल्या MIDCसाठी होतं. आणि एखादा लोकप्रतिनिधी ज्यावेळी विधानभवनामध्ये अशा पद्धतीचं आंदोलन करतो त्यावेळी सरकारनं त्याची नोंद घ्यायची असते. आणि या विभागाचा मंत्री म्हणून मी स्वतः जाऊन त्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान दिली. सांगितलं ना, शब्दाचे प्रयोग आता आपण कसे करू तसे सरकार त्यांच्या MIDCसाठी सकारात्मक अधिसूचना लवकरात लवकर काढेल आणि त्याच्यासाठी उद्याच्या उद्या तातडीची बैठक घेतली जाईल. तुमचं समाधान झालंय का? तुमच्या मागण्या मान्य झाल्या का? तुमचं आंदोलन खाली घ्या. आज मी माझ्या मतदारसंघामध्ये MIDC व्हावी व तिथं असणाऱ्या युवांच्या रोजगाराची अडचणी सुटाव्यात यासाठी एकदा महाविकास आघाडी सरकारमध्ये प्रयत्न करत होतो. तेव्हा HPC झाली, परवानगी मिळाली. वर्षभर आदरणीय उदय सामंत साहेबांना अनेक वेळा भेटून मुख्यमंत्री साहेबांना भेटून उपमुख्यमंत्री साहेबांना भेटून विनंती केली की अधिसूचना लवकरात लवकर काढावी. अधिवेशनामध्ये सुद्धा आश्वासन देण्यात आलं होतं. पण पूर्वी काय झालं याच्यात न जाता माझ्या मतदारसंघातल्या युवकांच्या हक्कासाठी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी तसंच संविधानाच्या प्रेमबालच्या जवळ बसून हक्कासाठी मी लढत असताना काँग्रेसचे अनेक नेते आले, राष्ट्रवादीचे दोन्ही गटाचे नेते आले, तसंच आदरणीय उदय सामंत साहेब तिथे येऊन त्यांनी शब्द दिला की अधिसूचनाच्या बाबतीतली बैठक उद्या तातडीने घेतली जाणार व अधिवेशन संपण्याच्या अगोदर अधिसूचना ही काढली जाणार आणि पुढच्या काही दिवसांमध्ये MIDCची काय अंतिम प्रक्रिया आहे ती 100% पूर्ण होणार असा शब्द त्यांनी दिलेला आहे. मंत्री म्हणून ते सुद्धा या सरकारचे मंत्री नाही तर महाराष्ट्राचे मंत्री म्हणून कुठेतरी त्यांचा विश्वास ठेवणं की आमच्या सर्वांची जबाबदारी, तो विश्वास आज तिथे ठेवत असताना लवकरात लवकर हा प्रश्न सुटावा यासाठी मी आज माझ्या मतदारसंघातल्या युवकांच्या वतीने केलेलं आंदोलन आत्ता मागे घेत आहे.
उद्याची बैठक ही महत्त्वपूर्ण बैठक असणार आहे आणि लवकरात लवकर अधिसूचना निघून MIDCची प्रक्रिया पूर्ण व्हावी आणि ती होईल असा विश्वास व्यक्त करतो. आणि ते जर झालं नाही तर मग जेव्हा केव्हा वेळ येईल तेव्हा मी एकटा नाही पण माझ्या मतदारसंघातले हजारो युवा मुंबईत येऊन अमरण उपोषण त्या ठिकाणी करतील. एवढंच इथं आपल्या सर्वांना सांगतो. अधिवेशनामध्ये जेव्हा आम्ही एखादा विषय मांडतो तिथं सर्व नेते असतात, अध्यक्ष असतात. त्या अधिवेशनामध्ये नागपूर असून नाही तर मुंबई याच्या आधी जे झाले होते तिथं मंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं. आश्वासन जेव्हा या पवित्र ठिकाणी दिलं जातं ते पाळावं लागतं, ते संपवावं लागतं. पण तसं काही झालेलं नाही. त्यामुळे कोणाला भेटलं काय भेटणं याच्यापेक्षा अधिवेशनामध्ये मांडलेला मुद्दा तिथं आश्वासन मिळून सुद्धा जर होत नसेल तर आम्ही कुठेही आंदोलन करू शकतो. याच्या आधी आम्ही मतदारसंघातल्या युवांना घेऊन आंदोलन करणार होतो. फक्त मंत्री महोदयांनी एक पत्र दिलं की आपण लवकरात लवकर तो विषय संपू म्हणून आम्ही माघार घेतलं. आजचं आंदोलन उद्याच बैठक घेणार आहे आणि अधिवेशन संपायच्या आधी अधिसूचना निघेल असं त्यांनी सांगितलंय म्हणून मी ती इथं माघार घेत आहे. ते नाही घेतलं तर हजारो लोक जे मतदारसंघातले इथं येतील आणि ते जेव्हा आंदोलन करतील मग कदाचित युवांची ताकद वय मर्यादा न बघता किती असते हे या सरकारला कळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. टोल कोणी फोडला आहे सगळ्यांना माहीत आहे. हा टोल आम्ही फोडला असता तर एवढ्या जेलमध्ये असतो. या सरकारला मुंबई महापालिका निवडणुकीत मनसेची गरज आहे. त्यामुळे हे सरकार मनसेवरती कारवाई करणार नाही, त्याच्यात ती हिंमत नाही असं संतापजनक विधान आमदार रोहित पवार यांनी केलं आहे. पाहूयात रोहित पवार नेमकं काय म्हणाले. बघा, तुम्हालाही माहिती आहे, सरकारला माहिती आहे, जनतेला माहिती आहे की टोल नाक्याची तोडफोड कुणी केली. मनसेच्या कार्यकर्त्यांनी टोल नाक्याची तोडफोड केली. आता मनसेची जरूरत भाजपला आणि एकनाथ शिंदे साहेबांना मुंबईचं इलेक्शन लढण्यासाठी लागणार आहे. त्यामुळे मला वाटत नाही की मनसेवर कुठल्याही पद्धतीची कारवाई केली जाईल. आम्ही असतो तर कदाचित आता आम्ही जेलमध्ये असतो, नाही तर आमचे कार्यकर्ते जेलमध्ये असते. पण शेवटी राजकारण करण्यासाठी मनसे हा पक्ष भाजपसाठी एकनाथ शिंदे साहेबांची अतिशय महत्वपूर्ण आहे. तर मला वाटत नाही की कुठल्याही परिस्थितीमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर कारवाई केली जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. काही गाडीला 5 दिवस पूर्ण लाईट नाही. अधिकाऱ्यांना फोन केला, एक अधिकारी उचलत नाही. वायरमॅनला फोन केला, वायरमॅन उचलत नाही. यादव साहेबांना फोन केला तर ते उचलत नाही. मग निधी नाही. सरकारने देऊ आहे ना, रवींद्र चव्हाण पालकमंत्र्यांनी आमच्या डीपीवरती सही केली ना, का केली नाही? विनायक राऊतांनी सांगितलं तुमचं 2 गावाचे डीपी दिलेले आहेत सँक्शनसाठी, तुमचे केले नाही, बाकीचे केले. आम्हाला का वळवलं त्यांनी? अधिकारी ना तुमचे ऐकत नाही. आता आम्ही बांध्यात गेलो होतो अधिकाऱ्यांना भेटायला, उडवाउडीची भाषा. कारण काय, तुम्ही बिल घेतात, नाहीतर 1 महिन्याचं बिल सोडून द्या लोकांना. लाईट नाही, 15 लाईट नाही ना, आता 600 रुपये घर कनेक्शनला बिल दिलं, 1000 रुपये 500 रुपये बिल येतं. असं नाही उपयोग. आता तुम्ही काय करा, 1 महिन्याचं बिल सोडून द्या लोकांना. चव्हाण साहेब, गाव तिथे वायरमॅन नेमा,
माणसं भरती करा. मुलं 12वी 15वी ग्रॅज्युएट झाले शिकले कशी हवी तुमका सांगा. मी MSc ऑफिसची मुलांची भरती मी देतो माणसं तुम्हाला कशी हवी किती पगार देणार सांगा. मी माझ्या वैयक्तिक बोलत नाही. मी ह्या 20 गावांसाठी बोलतो. आणखी त्याच्यावर 2 मुलं टाका तुम्ही गव्हर्नमेंटने टाकावी. सगळं डिपेंड नाही म्हटलं तर लाईटीवर आहे. फक्त एवढंच का तुमचे जे कर्मचारी आहेत ना त्यांनी जरा कोऑपरेट करू देत लोकांना. फोन तरी उचलून सांगून देत बाबा आणि अर्धा तासाने लाईट येणार किंवा 1 तासाने लाईट येणार काम चालू आहे. फक्त उत्तर देणं ना अपेक्षित काय सांगा समाधानकारक उत्तर देणं गरजेचं आहे. पडला का तर तिथे कॅपॅसिटीचा डीपी नव्हता आणि ते डायरेक्ट कनेक्शन होतं. ते लाईट म्हणजे जर काही झालं तर लगेच ती कट व्हायला पाहिजे ना. लाईटवर तसं झालं नाही. मग असे ऑडिट व्हायला पाहिजे त्याचा सर्व्हे व्हायला पाहिजे. हे काहीच झालेलं नाहीये. वर्षानुवर्ष त्या जुन्या डीपी आणि ट्रान्सफॉर्मरवर काम चालू आहे आणि ह्याच्यामुळे आपली तरुण मुलं शाळेतली मुलं गुरंढोरं जी काय असेल त्यांना धोका उद्भवतो आणि ह्याच्यासाठी पावसाच्या आधी हे सगळं करायला पाहिजे. आम्ही वारंवार मागणी करून प्रशासन बघत नाही आणि कोणच बघत नाही तर ह्या सगळ्यांनी जायचं कोणाकडे. तो मेल्यानंतर 5 लाख रुपये गव्हर्नमेंट देतात मुख्यमंत्री कोणामुळे ते आणि वायरमॅन भरती केले त्यांना काही त्याच्या अगोदर काहीतरी अरेंजमेंट करा. हा विषय कोण सोडवणार. लोकांनी जायचं कोणाकडे. 40 गावात अंधारात आहे. ते लहान मुलं आहेत विद्यार्थी आहेत त्यांचा पूर्ण संपर्क तुटलेला आहे. त्यांना अजिबात फोन बिन सगळे बंद झाले लाईट नसल्यामुळे. पालावल कोणशी तांबोडी असनिया घाटपी फणसावडा सरमाळा डाबी शेतवाडी फणसावडे किती कार्यकर्ते हे केल्याने त्यांच्या मंत्र्यांनी. मी 10 वर्ष काम ग्रामपंचायतीत 10 वर्ष काम करतो. साहेब झाड जर लाईनला लागत असेल जबाबदारी कोणाची आहे काढायची. आमच्या कर्मचाऱ्याची. झाड म्हणजे फांद्या तोडणे. झाड तोडताय तुम्ही तुमच्या ह्याच्या कुठच्याही लाईनवरची झाडं तोडलेली नाहीत. आमच्या झिरमवाडीची तर एकही लाईनवरची साफ केलेली झाडं नाही. तुम्ही फक्त सर्वे करा बघा. आता कशा लाईन मदरी रोडला ना पेरूच्या झाडाच्या पासून फांद्या अशा आत गेलेल्या आहेत ते पण आम्ही दाखवलंय सगळ्यांना. व्याज आहे ना 18% व्याज 3 महिने आले तर 3 महिन्याचा 54% व्याज. बिल देताना 3 बिलं राहिली विचारता तोडून घेऊन म्हणजे सुविधा का नाही देत. म्हणजे सुविधा तर नाही आणि बिलाच्या वेळेला मात्र सगळे मागे लागतात. पैसेवाले शेतकऱ्यांच्या मागे लागतात. मुख्यमंत्री सांगतो आम्ही आमचं सरकार गरिबांचं सरकार मेल्यावर 5 लाख रुपये द्या त्याला त्याच्या कुटुंबांना. भीक नको ती सरकारची. हा दारोदारी सरकार आहे. कुठे आहे दारोदारी मेल्यावर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. फुटता उधळलेली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध दही तूप दूध पावडर कुकिंग बटर टेबल बटर पनीर इलायची श्रीखंड आंबा श्रीखंड फ्रूट श्रीखंड ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. कोकणात काही दिवस मुसळधार पाऊस पडतोय. ऑरेंज अलर्ट आता जाहीर केलेला आहे आणि आपण बघतोय की कोकणातली लाईटची परिस्थिती अतिशय भयानक अशी आहे. आता आम्ही इथे MSCB ऑफिसमध्ये सावंतवाडीत आलो आणि तिथे आम्ही उप अभियंता चव्हाण यांची भेट घेतली. सगळे ग्रामस्थ होते म्हणजे कोणशी दाभील असेल माडखोल असेल सातोळी त्याच्यानंतर पावळाटचे परत सावंतवाडीतले सराठा ह्या सगळ्या भागातले नागरिक इथे आलेले होते. झिरंगवाडीतले पण होते आणि तिथे आता साहेबांशी बोलताना सगळ्यांचा उद्रेक झालेला आहे कारण गेले 5 दिवस सगळेजण अंधारात आहेत. सावंतवाडी तालुक्यामध्ये जवळपास 63 गावांमधली 40 गावं ही अंधारात आहेत आणि अशा वेळेला उद्रेक होणार नाही तर काय होणार. कारण प्रत्येकाला लाईट ही अतिशय जीवनावश्यक गोष्ट घडलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी लाईट लागते. विद्यार्थी असतात लहान मुलं असतात ज्येष्ठ नागरिक असतात आणि अशी लाईट गेल्यानंतर मग संपर्क तुटतो लोकांचा गावाचा संपर्क तुटतो. आज पूर्वी ऑडिट न झाल्यामुळे किंवा पाहणी न केल्यामुळे बरेचसे फांद्या तुटून त्या ह्याच्यावर पोलवर वगैरे पडलेले आहेत. आम्ही प्रत्यक्ष जाऊन घटनास्थळी पाहणी केली आहे. सकाळपासून आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो बघितलं आणि तिथे पाहिलं तर अतिशय भयानक परिस्थिती आणि इथे वायरमन जागेवर नाहीयेत किंवा कॉन्ट्रॅक्टमध्ये काही वायरमन असतील ते कमी संख्येमध्ये असल्यामुळे ते पुरत नाहीयेत. मग त्यावर पुरेशी खबरदारी पावसाच्या अगोदर घेतली पाहिजे.
प्रशासनाने त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि लक्ष जर घातलं असेल तर मग अधिकारी काम करत नाहीये का, नेमकं काय होतंय, कशामुळे हे घडतंय, म्हणजे अधिकारी ऐकत नाहीयेत की प्रशासन कमी पडतंय की ग्रामस्थ तर तक्रारी दिवसेंदिवस मांडतायत, इथे येऊन चक्रावर चक्रा मारतायत, पण आज त्यांना कुणी वाली राहिलेला नाहीये आणि अतिशय भयानक परिस्थिती आहे. प्रत्येक ठिकाणी वाईट परिस्थिती आहे. ओटवण्यामधला आमचा एक तरुण लहान मुलगा शाळेतला दुर्दैवी मृत्युमुखी पडला का, तर ओटवण्यातल्या लोकांनी इतके वेळा त्यांनी मागणी केलेली की आमचा तो ट्रान्सफर करून द्या, दुसरीकडे शिफ्ट करा. ही मागणी 3 महिने लेखी स्वरूपात त्यांच्याकडे आहे. त्याच्यावर त्यांनी दिरंगाई केली म्हणून त्या मुलाचा मृत्यू झालेला आहे आणि ह्याचा पूर्णपणे जबाबदार शासन आहे असं मला वाटतं. आणि हे अशा घटना पुन्हा घडू नये किंवा ह्याची खबरदारी शासनाने घेतली पाहिजे, पण तसं काही होताना दिसत नाहीये. त्यामुळे आम्हाला अतिशय वाईट वाटतंय, आज दुःख होतंय ह्या गोष्टीला की आज ग्रामस्थांच्या कुणी वाली इथे राहिलेला नाहीये. आज तळमळीने आमचे काका बोलतात, सगळेजण बोलतात, आपण पाहिलं. आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे बघताना मात्र बिल घ्यायला मात्र हे वेळेवर येतात. स्वतः रिडिंग न घेता 40-40 आता प्रत्येक गावामध्ये 30-40 घरं असतील, प्रत्येक ठिकाणी येतात काही लोक, अंदाजे रिडिंग घेतात, बिल मात्र भरमसाठ घेतात आणि हे पैसे घेऊन आता ग्रामस्थांनाच मूलभूत सोयी मिळत नाहीये. तर मग लोकांनी करायचं काय, जायचं कुठे, भांडायचं कोणापाशी आणि काय करायचं, हा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. आणि या आता आम्हाला चव्हाण यांनी सांगितलंय की आम्ही आठवड्यात याच्यावरती सगळ्यावरती तोडगा काढतो, आम्ही लोक वाढवतो, आम्ही डीपी ट्रान्सफॉर्मरचं ऑडिट करतो, जिथे जिथे गरज आहे तिथे आम्ही पोहोचतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय. पण 8 दिवसात हे झालं नाही तर आम्ही सर्व म्हणजे आजूबाजूच्या सर्वजण इथे ठिय्या आंदोलन करणार MSEBच्या आवारामध्ये, असं आम्ही तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, असं म्हणत त्याने संकटाशी 2 हात करत कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या काव्यपंक्ती खऱ्या करून दाखवल्यात. पाहूयात संकट कोसूनही त्यावर जिद्दीने मात करणारा या मूर्तिकाराची संघर्ष कहाणी. कोकणात विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यात रेड अलर्ट जाहीर करण्यात आला असून मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अशातच वेंगुर्ला तालुक्यातील एका गणेश मूर्ती शाळेवरती वडाचं झाड उन्मळून पडल्यानं तब्बल 100हून अधिक मूर्त्यांचं नुकसान झालंय. कोकणवासियांचा उत्सव असणारा गणेशोत्सव अवघ्या काही महिन्यावर आला असताना हे संकट उडवलं आहे. सप्टेंबर महिन्यात बाप्पाचं आगमन होणार असल्यानं गणेश चतुर्थी शाळांत अडक्या बाप्पाला साकारण्यासाठी वेग आलाय. दिवसरात्र एक करत मूर्तिकार गणेश मूर्ती तयार करण्यासाठी मेहनत घेत आहेत. अशातच विघ्नार्थ असणाऱ्या विघ्नार्थ्यावरच संकट कोसळलं आहे. वेंगुर्ला तालुक्यातील परोळे येथील सिद्धिविनायक कला मंदिर या गणेश मूर्ती शाळेवरती वडाचं झाड उन्मळून पडल्यानं तब्बल 100हून अधिक बहुतांश काम पूर्ण झालेल्या मूर्त्यांचं मोठं नुकसान झालं आहे. मी परोळे येथे इको फ्रेंडली गणपती बनवतो आणि मुंबईला शक्यतो घेऊन जातो. पण ह्या वर्षीच्या अतिवृष्टीमुळे काल संध्याकाळी 23/7/23ला एक भलं मोठं वडाचं झाड उन्मळून माझ्या गणपती शाळेवरती पडलं. तुम्ही बघू शकता बऱ्याच गणपतींचं नुकसान झालं. जवळजवळ 100हून अधिक मूर्त्यांचं नुकसान झालं आहे. गणपतीला केवळ 1 ते 1.5 महिना राहिलेला आहे. अशा वेळी अतिशय कठीण प्रसंग आमच्यावरती आला. परंतु आमचं नशीब बलवत्तर म्हणायला हवं की आम्ही 4 जण त्या शाळेमध्ये काम करत होतो. पण सुदैवाने बाप्पाच्या कृपेने कोणालाही इजा झाली नाही, कोणालाही जीवन खर्चटलेलं देखील नाहीये. त्यामुळे तेवढंच आमचं दैव बलवत्तर म्हणायला हवं. पण शाळेची मात्र दुरावस्था झालेली आहे. पूर्णपणे खेळ आमची पूर्ण बाद झालेली आहे. जवळजवळ 100 गणपतींचं नुकसान झालं आहे. त्यामुळे मी अनेक गणेश भक्तांकडून अपेक्षा करीन त्यामुळे काही ना काही सहकार्य मिळेल. कारण जवळजवळ 6 ते 7 लाखाचं नुकसान आमचं झालेलं आहे. एकूण जर पाहिलं तर ह्याला दोष आम्ही कुणालाच देऊ शकत नाही, कारण हे निसर्ग आपत्ती आहे.
नैसर्गिक आपत्तीमुळे गेले 2 दिवस अतिवृष्टी जी झाली त्यामुळे ते वडाचं झाड उन्मळून पडलेलं आहे आणि झाड बऱ्याच लांब होतं, परंतु खूप मोठं झाड असल्यामुळे ते आमच्या शाळेवरती येऊन पडले. पण सुदैवाने ते कोणालाही इजा झालेली नाही. पण जे काही नुकसान झालं ते आर्थिक नुकसान तर आम्ही भरून काढू शकत नाही, पण कोणाची हानी झालेली नाहीये, कोणालाही जीवितहानी न झाल्यामुळे जे आम्हाला सुदैवाने जे काही राहिले आमच्या हातात त्याच्यात आम्ही बाप्पाची कृपा आम्ही त्याला समजतो. आणि पुन्हा एकदा सर्व गणेश भक्तांना आवाहन करीन की असा प्रसंग जर कोणावर आला तर त्याच्यासाठी सर्वांनी, काल आम्हाला आमच्या बऱ्याच लोकांनी सहकार्य केलं, त्यामुळे ज्या काही चांगल्या मूर्त्या होत्या त्या आम्ही इथून हलवू शकलो, सुखरूप बाहेर काढू शकलो. त्यामुळे असंच सहकार्य ज्यांचं लाभलं त्या सगळ्यांचा मी पुन्हा एकदा ऋणी आहे. गणेश मूर्तींची अवस्था पाहताना देखील अंगावरती काटा उभा राहतो. त्यामुळे ज्या कलाकारांना श्रम मेहनत कष्ट घेऊन तयार केलेल्या मूर्तीची अवस्था डोळ्यात देखत पाहताना त्याची काय अवस्था झाली असेल याची कल्पनाही करणं अवघड आहे. असं असताना देखील मूर्तिकार तेली संकटानं खचून न जाता पुन्हा एकदा उभं राहण्याची जिद्द उराशी बाळगून आहेत. मूर्तिकारांची आर्थिक परिस्थिती झालेलं नुकसान लक्षात घेता शासनाकडून त्यांना तातडीनं मदत मिळणं आवश्यक आहे. डोळ्यादेखत मोडून पडलेला संसार असताना पुन्हा उभं राहण्याची मूर्तिकाराच्या जिद्दीला सलाम. विघ्नहर्ता श्री गणराया त्यांना या संकटातून बाहेर पडण्याचं बळ देव. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही नका करू दुर्लक्ष, करा उपचार आधी नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. विजेचा धक्का लागून वीज वितरणचे कंत्राटी कर्मचारी धनंजय फाले हे गंभीर जखमी झाल्यानंतर भाजपनं आक्रमक भूमिका घेतली आहे. वीज वितरण अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारण्यात आलाय. साहेब मला सांगा, 15,500 रुपयासाठी कुटुंबातला करता करवित माणूस गरीब असतो. तुम्ही आता आपण ही मीटिंग घेतोय आणि आपण सोडून टाकणार नाही साहेब. मी नाही सिरियस व्हायला पाहिजे. त्याला न्याय भेटला पाहिजे. आमचा म्हणणं न्याय भेटला पाहिजे. आम्ही काय त्यासाठी नाही आलोय, विनाकारण बाजू घ्यायला नाही आलो. घडलेलं मालवणला घडला, देवगडला घडला, आम्ही रिस्क घेऊन ते मिटवलं. तुम्ही काय करणार? कॉन्ट्रॅक्टर आणि नक्की साहेब कबूल करा की कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी, अधिकाऱ्याची, प्रशासन, महावितरणची जबाबदारी. आता कशी बदलली त्यावेळी त्यांनी सांगितलं, होय मी होते इथे लेटर घेऊन मी ऑफिसात बसलेले, ऑफिसात बसून काय करत होती. तुमचं म्हणणं 100% आहे, पण अशा वेळेला वरिष्ठांना कल्पना द्यायची की न द्यायची एवढं आम्हाला सांगा. हा मुद्दा एक झाला. दुसरा मुद्दा माझा एक असा आहे की ह्याच्यातले अधिकारी त्या मुलाला किती जण बघून आले मला सांगा. माणूस म्हणून आणि जबाबदारी आहे की नाही सांगा मला. साहेब तुम्ही सेफ्टी दिलेला नाही, ह्या मुलांना सेफ्टी देता का तुम्ही? नाही, त्यांनी सांगितलं देता का? होय की नाही फक्त सांगा. काय देता? होय की नाही? मी काय म्हणतो, होय की नाही? तुम्ही दिलेला काय सांगा, होय की नाही सांगा. अहो साहेब, होय की नाही? उत्तर काय? हे बघा त्यांनी नाही म्हणून सांगितलं, तसं तुम्ही सांगा. बंद केले म्हणून आम्ही RTI टाकतो. RTI टाकल्यानंतर HO ला टाकला, इकडे तिकडे टाकला, गेड ऑफिसला टाकला. गेड ऑफिसला काय आलं RTI मध्ये? ती सब स्टेशनला ती शक्ती पेरवली जातात, ती इक्विपमेंट त्यांनी वापरायची. RTI मध्ये बोला तुम्ही दिलेली आता बोला. म्हणजे आता ते झालं ते रूल नाही, RTI सांगतात RTI म्हणजे काय म्हणजे जबाबदारी कोणाची? मी तुम्हाला प्रश्न काय विचारला, जबाबदारी कोणाची? हा अपघात झाला ती जबाबदारी कोणाची सांगा ना. तुम्ही आउटसोर्सिंग आम्हाला माहिती आहे, कित्येक वर्ष चालू आहे, तुम्ही नवीन काय सांगत नाही आम्हाला. ह्या अपघाताची जबाबदारी कोणाची एवढंच आम्हाला सांगा. फक्त तुम्ही सांगा, मॅडम सांगू दे, कोणी इथे बसलेल्या अधिकाऱ्यांना आम्हाला सांगून दे या अपघाताची जबाबदारी कोणाची. आम्ही त्याला विचारतो जाब. आणि ती पोरगी पण दुसरीकडे होती आणि तो एकटाच चढला, पण मागाशी लागला. आता 2 मिनिटं बोलून जायचं साहेब, येऊच्या आधी 5 मिनिटं जायचं. रेकॉर्डिंग सगळ्यांकडे आहे. हे दोघं नव्हते, एकटाच वर चढला. मॅडम आहेत ना, पूर्णपणे खोटं बोलतात. ज्या दिवशी इन्सिडेंट घडला त्या दिवशी यांचं वेगळं स्टेटमेंट होतं, आज यांचं वेगळं स्टेटमेंट आहे. तुम्ही लक्षात घ्या, त्या मुलाचं नुकसान झालंय, एकालाही सोडणार नाही. आम्हाला त्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि जो दोषी आहे त्याच्यावरती पहिली कारवाई झाली पाहिजे.
पूर्णपणे जबाबदार आहे मॅडम आहेत. हे पाटील जे आहेत ना, एक शब्द बोलायला बघत नाही. तुमच्या दृष्टीने याला जबाबदार कोणते सांगा? कॉन्ट्रॅक्टर जबाबदार, अधिकारी जबाबदार, डिपार्टमेंट कोण जबाबदार तुम्ही सांगा तुमच्या दृष्टीने. जो एम्प्लॉई तो आउटसोर्स होता, आम्ही ठेकेदारकडे आउटसोर्स महावितरण घेतले. राहिला प्रश्न किटचा, त्याला जर किट लागत असतील तर त्याच्यामुळे तो ऍक्सिडेंट झालेला नाही, आणि जर किट नसेल तर आम्ही द्यायची व्यवस्था. अनेक ठिकाणी मदत मिळालेली आहे, कॉन्ट्रॅक्टर असून दे, डिपार्टमेंटच्या लोकांनी असू दे, कोणी कोणी काय काय ज्याला माहिती आहे आपली चूक आहे तो ते करायला तयार असणार. त्या दृष्टीने तुम्ही काय मदत करून देणार ते आम्हाला सांगा. आता त्या अगोदर देवगडला झाली साहेब, देवगडला ऍक्सिडेंट झालेला तेव्हा मदत मिळवून दिली तुम्ही. आणि काही ठिकाणी आता बोलूनचा विषय, रेडीचा विषय त्याची ते बघा 9 महिन्याचं मुलगी त्याची बोलून पहिले ह्या विषयात होता, फालीच्या विषयात काय मदत करणार त्याच्या कुटुंबाला ते तुम्ही सांगा. ऍक्सिडेंट शाखा लेवलचा आहे, त्यांनी ऑलरेडी मदत केलेली आहे. त्यांचं काय दवाखान्यात वगैरे होते ते पाटील साहेब आणि परम मॅडम दोघं जाऊन त्यांनी सर्व व्यवस्था केली, आणि त्याच्या वेळेला ते करून राहिले त्यांच्या हिशोबाने. आम्ही पण आमच्या प्रयत्न करू, पण असे लूज स्टॉक मी माझ्या खुर्चीवर बसून बोलू नाही शकत ना. तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग माणूस की आमचे पण लिमिटेशन नाही म्हटलो का तुम्हाला, काय बोललो त्याच्या कुटुंबाला विचार कधी बसवतील. आमचे ठेकेदार पण आले, त्यांनी मला सांगा दिले नाही का? ऐका तरी एक मिनिट का आम्ही असं पैसे बोलून दाखवायचं? काय विचार आम्हाला पण कळतं, आम्हाला कळतं. जर थांबा, घटना तर घडली आहे, आमची चुकी आहे का? नाही, कुणाची नाही. तुम्ही या खुर्चीवर बोलू शकत नाही, मला माहिती आहे. परंतु आजची घटना आम्हाला माहिती आहे. काही वेळेला घटना 15 वर्ष घडतात तेव्हा मला माहिती आहे की कोण घड करतो. आचरेची कशी घडली, देवगडची कशी घडली, देवगडला पडला काय दोरी तुटून पडले, आम्ही कबूल करतो. परंतु ही घटना जी घडली आहे ना ती सगळ्यांना माहिती आहे. म्हणून एक काम करतो, पाटील साहेबांनी हे असतील त्याच्या वडील आणि त्यांचे 4-5 माणसं बसतील, बसून येते ना, विषय हे होईल ना. तुम्ही ही महावितरणकडे झाल्या नसल्यावर शासनाचं एक वेगळं डिपार्टमेंट, इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर नावाचं ते डिपार्टमेंट आहे, ते आमच्यावर वॉच ठेवण्यासाठी असतं. असे ऍक्सिडेंट झाले की ते केस हाताळतात आणि ते रिपोर्ट सबमिट करतात आणि त्या हिशोबाने येतं. याच्यात ऍक्सिडेंट झाला, ऐकून घ्या, ऍक्सिडेंट झाला आणि आम्हीच इन्व्हेस्टिगेशन केलं तर आम्हीच मॅनिप्युलेशन करत. याच्यासाठी आम्हाला त्या पॉवर ठेवलेल्या नाहीये. इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर कडे रिपोर्ट आला, तो रिपोर्ट कुडाळ डिव्हिजनला सबमिट होणार. तो आला की मी तुम्हाला तो सांगण्याची प्रोव्हिजन करून देतो. आणि किती दिवस मॅनेज करते, 100% मॅनेज करणार. जिल्हा परिषद चालवलेली आहे, तुम्ही त्यांना मूर्ख बनवताय का? मॅनेज कोणाला माणूस आहे ना मॅनेज करणार 100%. ओलावर नाही बघा, सेफ्टी किट आपण ठेकेदारांना द्यायला सांगू. आणि आता जो इन्सिडेंट झालेला जो तुम्ही कुडालचा म्हणताय की नाही, तो सेफ्टी किट मुळे वगैरे झालेला नाही, तो लाईन चालू असताना झालेला आहे इन्सिडेंट. बघा, त्याच्यात खालची लाईन बंद होती, वरची लाईन चालू होती आणि त्याचा वरच्या लाईनचा शॉक त्याला लागला. बरोबर आहे. एकाच पोलवर होती ना, एकाच पोलवर होती ना, त्या पोलवर चढवलं, त्याच पोलवरची दुसरी वरची लाईन चालू होती. बरोबर की नाही? तर दोन्ही याची बंद करण्याची काय तजवीज केलेली होती का आपण? असं करता येतं, एका पोलवर 2 लाईन आहे, एक लाईन खाली बंद करा, त्याच्यावर काम करा असं सांगू शकतो का आपण? तो कोण सांगणार आहे? आणि समोरच्या माणसाला चढायला बी नाही पाहिजे ना. लक्षात ठेवा, काहीतरी त्याला असं सांगितलं असेल ना की दोन्ही लाईन बंद आहे म्हणून तू चढ, असं सांगितलं म्हणून तो चढलाय. त्याला साहेब माहित होतं का? म्हणजे त्याला कोणीतरी सांगितलं, त्याला माहित होतं की दोन्ही लाईन बंद आहे, त्याला सांगितलं गेलेलं की दोन्ही लाईन बंद आहे, बरोबर चढ आणि काय तो रिपेअरचं काम कर, म्हणून तो वर चढला. बरोबर की नाही? हे कोणी केलं ते सांगा. आणि दुसरा पॉईंट काय आहे, तो जेव्हा वर चढला तेव्हा खालचे आमचे कर्मचारी होते, पाटील साहेबांनी सांगायचं होतं. कोण होते माहिती काढली असेल ना 4 दिवसात. कोण अधिकारी होते सांगा ना आम्हाला. अधिकारी बघूया, पण कर्मचारी आमचे कामगार पण होते ना, त्यांच्याकडून काय माहिती भेटली आहे? महत्वाची गोष्ट समजतं. परवा हे तुमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं सकाळी 10:30 वाजता आमच्या ऑफिसला या, आमचे एसी साहेब तिकडे असतील, त्यांच्या समोर हा विषय चर्चा करूया. सकाळी 9 वाजता अशोक सावंत साहेब आले की सगळी लोक वेगवेगळ्या ठिकाणी महादेवच्या केरवड्यापासून या सगळ्या गावापासून सगळी मालवणून लोक आली आहेत. 10 वाजता इकडे पुढात पोहोचले आहेत. आपला एकही माणूस इकडे हजर नाही. शेवटला नाही आणि आम्ही इकडे आतपर्यंत बसलो, कोणी नाही आणि जवळपास 1 तास बसलो. मान्य आहे मला. हे बघा, मला 11 वाजता मीटिंग होती आणि मला जर माहित असतं तुम्ही येणार आहे तर मी नाही. रेकॉर्डिंग केलेलं आहे.
म्हणजे ह्या मॅडम खोटे बोलल्या. थांबा. आता ह्या मॅडम खोटे बोलल्या. आता सर तुम्ही सांगितलं नव्हतं. बोला आता. बोलताय किंवा ते खोटं बोलताय तुम्ही सांगा. जर साहेब तुम्ही जर बरोबर आहात ना तर ह्या मॅडममुळे अपघात झाला आणि ह्या आज खोटा बोलतात. मी सांगतो लक्षात घ्या. तर तुम्ही तुमच्या बरोबर जबाबदार कोणते सांगा. तुम्ही अपघाताला बरोबर ना साहेब. जबाबदारी वगैरे आहे ना इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर त्याची इन्व्हेस्टिगेशन करणार. महत्वाचे ना तुमची भूमिका सांगा. तुमचा निर्णय व्हायला पाहिजेच ना. मलाही सांगा. 24 तासात व्हायचा नियम आहे. 24 तासात येऊन गेला ना इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर. नाही रिपोर्ट येईलच ना ते. रिपोर्ट येईपर्यंत हे सगळे बदलणार. तुम्ही बदलणार. 24 तास जाऊनच केलं जावं. 2 दिवस झाले ऍक्सिडेंट झाला. 2 दिवस झाले ना. मग आता 3 दिवस जाणार आहेत का अजून? नाही हे बघा त्याच दिवशी इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर येऊन गेला येऊन जा. मग आता त्याला फोन नाही अजून का नाही आला? आजच जे काय ना ते आजच होणार आहे. आम्ही दिवस घेणार नाही. आता दिवस संपले आजच टाकून घ्यायची लवकर. नाही येणार ना ते. कुडाळ डिव्हिजनला येतो. कुडाळ डिव्हिजन किती दिवस घालवायचे? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. राज्यात एक दुर्दैवी घटना इर्शालवाडीच्या माध्यमातून घडलेली आहे. आधी माळी नसेल, तळगाव असेल घडलेली आहे. आपल्याही जिल्ह्यात असनीय, गारपीय, झोळंबे असतील, शिरशिंगे असेल किंवा आंबोली असेल या ठिकाणी अशी परिस्थिती होण्याची शक्यता आहे. काही वर्षांपूर्वी झाली होती. आज बैठकीत काही निर्णय झाले त्याबद्दल काय सांगा? या संदर्भात मी कलेक्टर मॅडमना फोनवरून सांगितलं होतं कारण या गोष्टी तातडीने करायच्या असतात. त्यामुळे सगळ्या ठिकाणी तहसीलदार प्रत्येक तालुक्याचे जाऊन आलेले आहेत. त्यांनी विनंती केलेली आहे. धुळंबेची जी लोकं आहेत ती रात्रीच्या वेळेला विठ्ठल मंदिरमध्ये येतात. परंतु आज मी शिक्षिकेला जाऊ शकलो नाही. मग आपल्यामार्फत माझ्या शिक्षिकेच्या लोकांना विनंती करायची की खूप उंचावरची लोकवेवाडी आहे. त्यांनी काळजी घ्यावी. तात्पुरतं पावसात का होईना शिफ्टिंग करावं. आणि तशीच परिस्थिती सरंबळला आहे. एका ठिकाणी आपल्या तुळसला सुद्धा आहे आणि अनेक काही तालुक्यांमध्ये आहे. तर माझी सर्वांनाच विनंती आहे की तात्पुरतं का होईना ही काळजी घ्यायलाच लागते. कारण आपला जीव खूप बहुमोल असतो. आज एकंदरीत ज्या ज्या ठिकाणी पूर येण्याची शक्यता आहे त्या सगळ्याचा आढावा झालेला आहे. तिथं काय काय काळजी घ्यायची ते सांगितलेलं आहे. काही ठिकाणी ज्या आज जर दोन्ही नद्यांची जी पातळी आहे धोक्याच्या जवळजवळ लेवलवर आलेली आहे. त्याच्यामध्ये इलारीची नदी आहे, सेरेकोट नदी आहे. तर त्या संदर्भात सुद्धा यंत्रणा आता सज्ज ठेवलेली होती. आणि कुठल्याही परिस्थितीत लोकांनी कुठलाही धोका पत्करू नये, पाण्यामध्ये जाऊ नये. ज्या वेळेला आपल्याला इशारा मिळेल त्याला ताबडतोब शिफ्टिंग करावं. शिफ्टिंगला जरी त्रास होत असला म्हणजे तुमचं जीविताच्या रक्षणाच्या दृष्टीने फार ते आवश्यक असते. आणि त्याच्यामुळे जिल्हा प्रशासन खूप काळजी घेऊन कलेक्टर मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आमचे SP साहेब आणि CO साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगली अशी तयारी त्यांनी पावसाला तोंड देण्याची केलेली आहे. नागरिकांनी सर्वांनी त्यांना सहकार्य करावं. ज्या ज्या लोकांचं झाड पडून नुकसान झालेलं आहे मागच्या वेळेला पूर आल्यानंतर ज्याप्रमाणे स्वतः काही ट्रस्टच्या माध्यमातून काही व्यक्तिगत असे सर्वांना चेक दिले होते ते तसेच येत्या 4-5 दिवसामध्ये सगळ्यांना मदत होते. सरकारची जी मदत आहे सुद्धा लवकरात लवकर कशी पोहोचेल त्याच्यासाठी मी गेल्याबरोबर लगेच अर्थमंत्र्यांशी बोलेन आणि अजितदादांशी बोलेन, मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन, फडणवीस साहेबांशी बोलेन आणि ते भेटीत ताबडतोब शेतकऱ्यांना पाठवण्याची. भाई अधिकारी कालपासून अगदी कलेक्टर मॅडमसुद्धा सर्व ठिकाणी पाहणी करताना दिसत आहेत. सगळेच अधिकारी काम करतात. पण रेस्क्यू टीम असेल किंवा NDRF सारख्या टीम असेल यांची गरज आज जिल्ह्यात आहे. तर त्याच्यासाठी वेळेला आपण ज्यावेळेला पूर आला त्यावेळेला गोव्यातून आपल्याला SDRF मागवायला लागलेली. तर मग आताच माझी कलेक्टर मॅडमची चर्चा झालेली आहे
आणि त्यांनी एक NDRF ते SDRFची जिल्ह्यामध्ये मागणी करावी असं सांगितलेलं आहे. त्यांनी मागणी केल्यानंतर ताबडतोब त्याचा पाठपुरावा मी राज्याच्या स्तरावर करेन. एक शेवटचा एकच प्रश्न, जो वीज वितरणच्या बद्दलचा प्रश्न आहे. झाडं न कापल्यामुळे अनेक जीव जात आहेत, अनेक प्रकार घडतात. ऊर्जा विभाग याकडे गांभीर्याने दखल घेणार का? मी आताच ही सूचना दिलेल्या आहे की ज्या ठिकाणी गार्ड्स लावले जातात त्याला वायर गार्ड्स म्हणतात, ते सगळ्या ठिकाणी लागले की याची काळजी घ्या हे सांगितलेलं आहे. आणि आपण ज्या काही सूचना मगाशी मला मीटिंगमध्ये सांगितल्या त्या सगळ्यांनी सुप्रिटेंडेंट इंजिनियरना सांगितलेले, त्याची अंमलबजावणी करतील याची मला खात्री आहे. दुसरं तुम्ही गेल्या दोडामार्गचा सुद्धा वीज पुरवठा हा खंडित होऊ नये म्हणून महालक्ष्मीचं केंद्र फुल ह्याने कॅपॅसिटीने चालू केलेलं आहे आणि त्यांना सुद्धा त्या ठिकाणी अंडरग्राऊंड केबलचा प्रस्ताव पाठवायचा. तुम्ही गेल्या वर्षी असं जाहीर केलं की जी नुकसान भरपाई होती नगरपालिका ती औषध आहे ती वाढवण्यासंदर्भात आपण पाठपुरावा करतो. आपण मागच्या वेळेला केला ना, त्याच्यानंतर वाढली गेली पण खूप मिळते ती गेल्यानंतर पुन्हा या विषयावर बोलेल आणि मी बघून घेईन की आम्ही ठीक वाढवलेली आहे. अधिकचं काय असेल तुम्ही गेल्यानंतर करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग, SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. दीपकबाईंचं असंच म्हणणं होतं की उत्सवी स्वरूपाचे कोणतेही कार्यक्रम न करता सेवेचे कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी आपल्या वाढदिवसानिमित्त आयोजित करा आणि आमची देखील तीच संकल्पना होती. त्याप्रमाणे ह्या लोकमान्यच्या मेगा ऑर्थोपेडिक कॅम्प 6 ठिकाणी आपण आयोजित केले होते. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. जवळजवळ 1000पेक्षा जास्त लोक त्याचा फायदा घेतील. ऑलरेडी 750 लोकांचं तपासणी आणि त्यांच्या उपचाराची योजना झालेली आहे आणि आज सावंतवाडीच्या कॅम्पमध्ये साधारणपणे 200 लोक तरी. कालच गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरच्या संदर्भात कॅम्प याच्यामध्ये झाला आहे, हॉस्पिटलमध्ये झाला आहे, डॉक्टर नवांगुळांच्या हॉस्पिटलमध्ये झाला आहे. आणि अशा प्रकारचे कॅम्प यापुढे देखील करावे अशी दीपकबाईंची संकल्पना आहे. त्या पद्धतीने पुढच्या 2-3 महिन्यात वारंवार अशा पद्धतीचे कॅम्प घेण्याची आमच्या दीपकबाई मित्रमंडळाची योजना आहे. या कॅम्पमधनं अनेक पेशंट समोर आलेले असताना पुढे तुमची नेमकी काय योजना असेल आणखीन चांगली सेवा देण्यासाठी? याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे केवळ मेगा ऑर्थोपेडिक कॅम्प झाले, परंतु हृदयरोग, पोटाचे विकास, त्वचेचे विकार, कॅन्सर, महिलांच्या स्तनाचा कॅन्सर किंवा महिलांच्या गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर हे अतिशय महत्त्वाचे विषय आहेत की जे ज्यांचा झपाट्याने प्रसार होत आहे. तर त्याच्या संदर्भातले सुद्धा कॅम्प, डायग्नॉस्टिक कॅम्प आणि उपचाराचे कॅम्प हे आपण घेऊ. आत्ता काल डॉक्टर नवांगुळ म्हणाले की त्याच्यासाठी एक व्हॅक्सिन आलेलं आहे. गर्भाशयाच्या मुखाचं निदान झालं की त्याच्यावरचं व्हॅक्सिन किंवा प्रिव्हेंटिव्ह व्हॅक्सिन म्हणून आलेलं आहे. तर ते देखील आपण शासनाकडे आपण मागणी करणार आहोत की हे ज्या पद्धतीने कोविडचं व्हॅक्सिन लोकांना मोफत उपलब्ध करण्यात आलं त्याप्रमाणे हे व्हॅक्सिन देखील मोफत उपलब्ध. आणि एक गोष्ट सुरुवातीला जेव्हा आम्ही दीपकबाईंच्या वाढदिवसाची संकल्पना घेऊन गेलो, म्हणजे वाढदिवस साजरा करायचा तेव्हा केवळ बॅनर दाखवले गेले, पण त्याच्या मागची जी संकल्पना होती सेवेची ती पण यायला पाहिजे. आम्ही कुठेही विनाकारण खर्च केलेला नाही. चांगल्या कामांसाठी, लोकांच्या उपयोगाच्या कामासाठीच खर्च केल्याची जी दीपकबाईंची नेहमीची विचारधारा आहे त्या विचारधारेमध्ये राहूनच एक प्रकारचे काम केलेलं आहे आणि केवळ वाढदिवस हे एक निमित्त होतं. यापुढे देखील अशा पद्धतीचे उपक्रम सुरू राहतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर,
Now experience sheer softness of Tizer Super Soft Shears. तर अजित पवार अडचणीत येतील. संजय शिरसाट यांनी अजित पवार गटाला दिला इशारा. रोहित पवार यांचं आंदोलन मागे, मंत्री उदय सामंत यांची यशस्वी शिष्टाई. आणि मेल्यानंतर 5 लाख कशाला, संतप्त वृद्धाचा महावितरणला सवाल. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shears. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.